या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। रत्नागिरी सिंधुदुर्गचा विजय 2 लाख मताधिक्याने असेल, नारायण राणे यांना विश्वास। त्या शेळ्या ठरतायत डोकेदुखी, शेतकरी चिंताग्रस्त। आणि 10 वर्षात आमदार खासदारांनी काहीही केलं नाही, निलेश राणे यांचं टीकास्त्र। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना। त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज। वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध। एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध। आता अधिक वेळ दवडू नका। पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली। मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। प्रगतीपथावरती असलेला आपला भारत विकसित व्हावा, बलवान व्हावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे। त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत। आगामी लोकसभा निवडणुकीत देशात फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार हे वातावरण आहे। त्यात आपलाही सहभाग महत्त्वाचा असून रत्नागिरी सिंधुदुर्गचा विजय 2 लाख मताधिक्याने असेल असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मालवण येथे कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केला आहे। सर्व देशातील भाजपचे विरोधक एकत्र आले इंडिया नावाने, त्याची सभा झाली। उद्धव ठाकरेंना बोलवलं, गेले ऑल इंडिया बेसवर बोलवलं आणि सांगितलं बोला देशहिताचं, संरक्षणाबद्दल, लोकहिताचं, योजना, देशाचं उत्पन्न वाढावं, लोकांचं वाढावं, नोकऱ्या मिळाव्या, नवीन उद्योगधंदे यावे, देशाचा GDP वाढावा, देश महासत्ता व्हावा। काय बोलला का याच्याबद्दल? एक शब्द केव्हा मी 45 वर्ष बरोबर होतो दुसरे आई नाही बोलला कोणाला। सन्माननीय आमचे एकनाथ शिंदे, आमच्या देवेंद्र फडणवीसांच्या, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे अपशब्द दिल्लीला लोक चांगल्या गोष्टी असतील, ऐकत असतील, टीव्हीवर येत होतं, त्या चांगली भाषा येते, खोके खोके अमूल अमूल शिव्या हेच होते। अरे बाबा तू दिल्लीला गेला, सर्व पक्ष ताकद किती तुझी, आज खासदार आहे दीपा बोलला कोणावर? मोदीवर, मोदींना तडीपार करा, तुझी ताकद कमरेपासून वर ताकद झाली आणि मोदींना तडीपार करा। 5 खासदार 16 आमदार, या निवडणुकीनंतर 16चे 6 राहतील, 10 आमच्याकडे एकनाथांनी। अरे अवकाश कोण आहे 5 आमदारांचा मालिक, खासदारांचा? आणि मोदींची ताकद काय? गेली 10 वर्ष 140 कोटी जनतेच्या या देशामध्ये 10 वर्ष पंतप्रधान। किती खासदार आहेत मोदींकडे? 303 आणि 5 कुठे बोला, पुण्यात बोला, मॅनर्स नाही त्या माणसाला। आज संजय हे सरकार 2 वर्षात जाणार, आमचं सरकार येणार। त्यांचे 5 खासदार आणि यांचं सरकार आहे। काँग्रेसचे 50 खासदार, 50
विरोधी पक्ष नेता पद मिळायला 54 लागतात. ते पण या राहुल गांधी देशभर वडवण भटकतोय तेव्हा त्याला 54-55 खासदार नाही निवडून यायचा. बाकीचे जे आहे सवंगडी गोंधळ नाही, कोणतीही नाही, एकदा बरोबर बराबर चिंध्या एकत्र केल्या तरी त्यांचे नाही सत्तेपर्यंत पोहोचू शकत. आमचे बहुमत 303 आहे, जवळपास नाही. आणि तुम्ही म्हणता तडीपार करणार मोदींना. तुम्ही वाट बघा, 4 जून नंतर कोणाला तडीपार. 4 जून रिझल्ट आहे ना, तडीपार. या शिवसेनेला महाराष्ट्रात नामांतर राहणार नाही. जय महाराष्ट्र करणार राजकारणाचं, जय महाराष्ट्र. 1 डझन खात्याचा मंत्री होतो, 1 डझन जवळपास 12 वर्ष. महसूल मंत्री 12 वर्ष होतो, रेकॉर्ड. त्यानंतर मुख्यमंत्री. अपक्ष नेता 6 वर्ष होतो, मुख्यमंत्र्याचा झाला. त्यानंतर आमदार, खासदार, मुख्यमंत्री 10 पदे. 10 महाराष्ट्राच्या राजकारणात एकही नेता 10 पदं मिळालेला मला दाखव. एकही. मला त्याचं भूषण नाही, भूषण नाही आहे. पण 10 पदावर काम करताना त्या पदाचा मान वाढवणारा कोण असेल तर नारायण. पदाचा कोणत्याही पद मी पद मागायला जात नाही मागायला. मला पद चालू नये. मी लोकसभेला जायला तयार नव्हतो तेव्हा देवेंद्र साहेब फॉर्म भरा ना. नाही, मला महाराष्ट्रात अजून 2-3 वर्ष लागतात. नाही जागा सांगून नेत्यांचं म्हणणं आहे दिल्लीवरून तुम्ही फॉर्म भरा. शेवटचे 2 तास असताना मी फॉर्म भरलं की भाजपची जागा फुकट जायला. जुगलबंदी मी ऐकली, खेळीमेळी झाले, बरं वाटलं जरा. तसं गरम होतं या सभागृहात, पण हे वाटून थंड वाटतं, आनंद. त्याने माझ्यासाठी काही विषय शिल्लक ठेवला नाही बोलायला. शेवटचा वक्ता असता काही प्रश्नचिन्ह असतं, ते एवढं बोलल्यानंतर ते काय बोला. तरी मी बोलणार आहे, थोडा वेळ तुमचा घेणार आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे. देशासाठी, देशातील 140 कोटी जनतेसाठी, येणाऱ्या तरुण पिढीसाठी किंवा आता असलेल्या तरुण पिढीसाठी देश सुरक्षित राहावा, देश विकसित व्हावा, या दृष्टिकोनातून ही लोकसभेची निवडणूक महत्त्वाची. माझ्या विरोधात काय भाषण करतात तुम्ही जात नाही. त्यांना एकच राणे कुटुंब यांच्यावर टीका. मी कोणाला टीका करणार नाही. काय वस्तू सांगण्यासारखं आहे. एवढी विनंती करेन, मोबाईल असे सायलेंट वर ठेवा. मोदींना 405 अबकी बार 405 खासदार निवडून आणण्यासाठी त्या 400 मध्ये नारायण राणे असावा म्हणून लोकांना कन्व्हिन्स करा आणि निवडून द्यावं अशी विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. येथील आमदार खासदार यांनी 10 वर्षात काहीही केलं नाही, त्यामुळे लोकही यांना कंटाळले आहेत. केवळ अफवा पसरवणं, टीका करणं हे त्यांचं काम आहे. विरोधकांच्या अफवांना भूलता पाहणं आता जनताही कंटाळली असून निवडणुकीत
याचं उत्तर मतदानातून दिसेल अशी टीका माजी खासदार निलेश राणे यांनी मालवण येथील कार्यकर्ता मेळाव्यात केली. पाहूयात. अतिशय कमी वेळामध्ये राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं की हे 2 कार्यक्रम कुडाळ आणि मालवण हे आपल्याला लावायचे आणि जिल्ह्यामध्ये मला या गोष्टीचा आनंद आहे की राणे साहेबांना असा विश्वास वाटला की एका दिवसात जर कोण कार्यक्रम घेऊ शकत असेल तर तो कुडाळ मालवण मतदारसंघात घेईल. त्या विश्वासाने राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि आपण सगळ्यांनी तो यशस्वी करून दाखवला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. 30 दिवसावर आलो. 31 दिवस काहीतरी आहे आणि या 31 दिवसामध्ये आपल्याला ही निवडणूक फक्त जिंकायची नाही तर दाखवायची आहे. लक्षात मागच्या 10 वर्षाचा जो बॅकलॉग आहे जर कोण करू शकत असेल, अख्ख्या कोकणामध्ये त्यांचं नाव चालतं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे, देशामध्ये त्यांची ओळख आहे, ते फक्त नारायण राणे साहेबच या बॅकलॉग काढू शकते. आपल्याला सगळ्यांना विश्वास असल्यामुळे माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी अतिशय चांगल्या आणि सोप्या शब्दामध्ये आपल्यासमोर त्यांचं मनोबल ठेवलेलं आहे. 10 वर्षामध्ये खासदारांनी काय केलं, आमदारांनी काय केलं, या जिल्ह्यामध्ये हा एकमेव मतदारसंघ असा राहिला या मतदारसंघाला आपल्याला आमदार देखील नाही आणि आपल्याला खासदार देखील नाही. पण या 10 वर्षामध्ये जर आपण लक्षात घेतलं 2014 साली जेव्हा मोदी साहेबांनी या देशाचं नेतृत्व हातात घेतलं त्या दिवसापासून ते आतापर्यंत सर्वात मोठे बदल जे झाले ते ह्याच 10 वर्षात. देशामध्ये जी स्पर्धा वाढली, देशाची स्पर्धा ही जगातल्या मोठ्या देशांशी व्हायला लागली. आपल्या देशाची स्पर्धा आता अफगाणिस्तान आणि पाकिस्तानशी होत नाही. आपल्या देशाची जर स्पर्धा होत असेल तर ती आता अमेरिका आणि इंग्लंडशी होते. ह्याच 10 वर्षामध्ये हा बदल आपल्याला दिसला. अगोदरच्या कधी मी 5 वर्ष खासदार होतो तेव्हा देशाचं बजेट ते 10 लाख 11 लाख कोटीचं आहे आणि आज गाडीत बसताना मला जेव्हा साहेबांबरोबर आम्ही सगळे बोलत होतो सामंत साहेब आणि सगळे, आता देशाचं बजेट 40 लाखाहून अधिक पोहोचलेलं आहे आणि ह्या 10 वर्षात 30 लाख कोटी 40 लाख कोटीपेक्षा ते तुम्ही सांगावं म्हणून 40 लाख कोटी गेलं. उगाच काय 6 लाखामध्ये काय गडबड झाली तर परत गाडीमध्ये हा 30 लाखाचा बजेट जो वाढला तो काय असा सहज असा वाढत नसतो. मी त्या सभागृहामध्ये काम केलेलं आहे. त्या सभागृहामध्ये 543 खासदार बसतात. त्या 543 खासदारांपैकी उत्तर भारतातले जे खासदार आहेत त्यांचं वजन जास्त दिल्लीला असतं कारण का त्याचं हिंदीवर प्रभुत्व असतं, इंग्लिशवर कमांड असते आणि म्हणून उत्तर भारतातले जेवढं आहे साऊथमध्ये इंग्लिशमध्ये त्यांचं प्रभुत्व जास्त असतं, कमांड जास्त असतं. उत्तर भारतामध्ये हिंदीवर कमांड असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपली जागा करायची असते आणि ती जागा जर तो कोण करू शकतो हा देश त्यालाच ओळखतो. विकास कामं आणि विकासाचं फंड त्यांच्याच मतदारसंघात येतो. हे येण्या गमाण्याचं काम नाही. 10 वर्ष आपण फुकटच झालो. मी हल्ली खासदारांवर आमदारांवर टीका करत नाही कारण का टीका करायला पण काहीतरी करावं लागतं. या 10 वर्षात सगळंच रिकामं असल्यामुळे मी काही त्यांच्यावर जास्त टीका करत नाही. पण जर तुम्हाला खरोखरच त्याचा उल्लेख मला वाटतं व्यासपीठावर कोणीतरी केला म्हणजे खासदारांना प्रचंड गर्दीमध्ये आता सभा घेत आहे. मला प्रभाकर सावंत साहेबांनी फोटो दाखवला. प्रचंड गर्दी साहेब बघा 11 लोकांची. तोंडवलीमध्ये प्रचंड 11 लोकांची गर्दी. हे सभागृहात काय बोलू शकत नाही. सभागृहाच्या बाहेर आले, मतदारसंघात आले तर फक्त राणे साहेबांवर टीका करायची, कशी तरी अशी अफवा पसरवायची की आपल्याला विचार करायला लावायचा खरोखरच आपल्यामध्ये काहीतरी ठीक नाही म्हणे माझं आणि काहीतरी सामंत साहेबांचं काहीतरी लावून देतील. लक्षात ठेवा असं काय होणार नाही. सामंत साहेबांची गॅरंटी दिली आणि सामंत साहेब बोलले राणे साहेब तुम्ही जे काय ते थाप मारत राहा. ही सीट
निवडून यायची किंवा निवडून तुम्ही आला का नाही, पण तुम्ही थाप मारत राहा. साहेब हे फक्त लोकसभेपर्यंत नको, तुम्ही ऑक्टोबरपर्यंत अशी थाप मारत राहा. नाही तर काय, त्याला दुसरं काहीच नाही, मैदान मोकळं आहे त्यांचं, सांगण्यासारखं काहीच नाही. म्हणून असं काहीतरी करतील की आपल्यामध्ये काहीतरी गडबड आहे असं दाखवायचं, आपल्याच कार्यकर्त्यांमध्ये चर्चा करतील. आणि आपले कार्यकर्ते कसे आहेत की ते दुसऱ्यांच्या पेक्षा हो खरं खरं गाडी थांबवून उतरव. म्हणून या दोघांना पण बाजूबाजूला बसवलं लागेल. पण साहेब मला एकदा सांगा, तुम्ही बोलणार तुम्ही आणि हे बरोबर आहे, लाईट कशी गेली? सगळं व्यवस्थित होणार, सगळं व्यवस्थित होणार आहे. बघा कधी हसताय, असे देवपुराचे नाही तर उगाच्या मनामध्ये धडके नको माझ्या. ते एकदा मला वाटतं भुजबळ साहेब होते गृहमंत्री, आणि त्यांच्या भाषणात ते बोलले होते की गृहमंत्री असताना काय होतं की बॉम्ब पडतो दुसरीकडे, टाकतो कोणतरी दुसरा, पण उत्तर मला द्यावं लागतं. तसं कधी कधी आमचं होतं, कोणाचं बिनसलं तर त्याचा इफेक्ट माझ्यावर होतो. असं काय व्हायला देऊ नका, पण असं चित्र आता राहणार नाही, असं चित्र आता बिलकुल नाही. जेवढे अफवा करायचे होते राणेसाहेब त्या लोकांनी करून आता झालेले आहे. आता अफवा करण्यासारखं पण काय राहिलेलं नाही. आम्ही सगळे एकसंघ आहोत, कुठलीच नाही. आणि म्हणून आपल्याला राणेसाहेब इकडे आले, त्यांचं बरोबर आहे सामंत साहेबांचं की साहेब एकदा आले, एकदा वाऱ्यासारखा असा फक्त हात जरी फिरवला की जे बाकीचे काही गांधीजींनी जे काही करू शकत नाही तेवढं साहेबांचा हात करून निघून जातो. आणि माणूस कामाला लागतो, माणूस कामाला लागतो. त्याच्या वर्षापासूनचा अनुभव आहे. म्हणून साहेब इथे आज कोकणाला तुमची गरज आहे. या 10 वर्षामध्ये फक्त कोकणच नाही तर कोकणाची एक पिढी मागे गेली, एक पिढी. आज बघा, फक्त आम्ही आज मी करलकर मॅडमला विचारत होतो की ते गरम फार होत आहे, आता दिसतंय. विचार करा, या 10 वर्षामध्ये AC हॉल जरी असं मला वाटतं महावॉलेंमध्ये AC आहे, पण कंडिशन काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती. आपल्याला पर्यटन ऐकायला मिळाला. साहेबांनी तेव्हा सुरुवात करून दिली 90 पासून मतदारसंघ एक मॉडेल कसा बनवायचा पर्यटनाचा, त्याची सुरुवात त्यांनी केली. आणि आज आपण त्याचा इफेक्ट बघतोय. पर्यटक स्वतःहून येत आहे, पर्यटक कोणी आणले नाही. जर कोणी इकडे तसं पोषक वातावरण तयार केलं तर ते नारायण साहेबांनी केलं, इतर कोणी केलं. पर्यटक आला शहरामध्ये, व्यापाऱ्याला तसा बिझनेस मिळाला. पण तसं मालवणमध्ये काय घडलं, कुठले कारखाने आले, कुठली संस्था निर्माण झाली, कुठले कारखाने उभे राहिले. या 10 वर्षामध्ये तुम्ही मला सांगा की एक तरी असा कारखाना दिल्लीतून इकडे आला का? ग्रामीण भागामध्ये आज मालवणची परिस्थिती काय, तेच रस्ते, तेच विषय, तीच शेती. त्याच्या पलीकडे या खासदार आमदारांनी आपल्याला दिलं का? निवडणुका आल्या तर राणे असे करतात, परत दहशतवाद होईल, परत काहीतरी दंगली होती, अशाने मतदारसंघ चालतो. या 10 वर्षामध्ये आपल्याला तसंच ठेवलं, तसंच तडफडत ठेवलं, दिलं काहीच नाही. फक्त बोलत राहिले की बघा राणे आले का, काय झालं राणे काय. एक तरी माणूस मला मतदारसंघामध्ये कोणी दाखवावा की निलेश राणेंनी, नितेश राणेंनी, नारायण राणेंनी की अमुक माणसाला हात जरी लावला, त्याला अपशब्द जरी दिला, असा एक तरी माणूस मला दाखवा. पण प्रॉपगंडा असा करायचा की तुमच्या मनामध्ये सतत ते बिंबवत राहायचं. जसं हिटलर बोलला होता, तुम्ही सातत्याने खोटं बोलत राहा, कधी ना कधीतरी लोकांची खरं समजते. आणि ती स्ट्रॅटेजी आमच्याबद्दल तेच केली. सीवर्डबद्दल तेच झालं, कुडाळमध्ये काळंबा प्रकल्प तेच झालं, मायनिंगला तेच झालं. और राणेची एक इंच देखील जमीन लोक शोधू शकले नाही. पण जसं राणेने अख्खा जिल्हा विकत घेतला, असं वातावरण तेव्हा तयार केलं, म्हणून तुम्ही त्यांच्या भूत टाकांना आता बळी पडू नका. आता त्यांचं काही नाही राहिलं, सगळे कुठले अर्धे इकडे गेले, अर्धे तिकडे गेले. यांच्याकडे आता काहीच राहिलं नाही, यांच्याकडे काहीच राहिलं नाही. म्हणून नको त्या माणसाच्या मागे उभं राहू नये. यासाठी आता तुम्ही गावागावापर्यंत गेलं पाहिजे, तुम्ही घराघरापर्यंत गेलं पाहिजे. मी आहे, सावंत साहेब आहेत, सामंत साहेब आहेत, चिंदरकर आहे, आम्ही सगळे
आचऱ्याचं मी दुपारीच उदाहरण दिलं. आचऱ्यामध्ये असं नाही की विकास झाला नव्हता किंवा एका दुसरा रस्ता दिला होता, पण जेव्हा आपण घुसलो, गावागावात गेलो, घराघरापर्यंत गेलो, आचरा ग्रामपंचायत आपण घेऊन दाखवली, त्याच्यामध्ये या सगळ्यांचा सहभाग आहे. माझा किरकोळच. म्हणून जमिनीवर राहून वातावरण चांगलं ठेवून जेवढं काय करता येईल राणेसाहेब आम्ही सगळं तुमच्यासाठी करायला, त्याच्यामध्ये आमचाही हेतू त्याच्यामध्ये आहे. मला तुम्हाला अगोदर सांगायला पाहिजे होतं, पण आत्ता सांगतो. त्यांच्या खासदार निधीचा, म्हणजे राज्यसभेच्या खासदार निधीचा जवळपास 92% निधी हा आपल्या गुन्हा मागवण्यासाठी राणेसाहेबांनी दिला. हे मी म्हणून सांगत नाही, आपण कसलाही रेकॉर्ड चेक करा. चव्हाण साहेबांनी आपल्याला अनेक ब्रिजेस दिले, अनेक रस्ते दिले. पालकमंत्री आपल्या हक्काचे आले, उद्या खासदार आपल्या हक्काचे आले. ते ह्या पुऱ्या विधानसभेचा आपण चेहरा बदलून टाकू आणि महाराष्ट्राच्या 288 विधानसभेमध्ये जो आपल्याला 1 नंबरचा मतदारसंघ बनवायचा आहे, तो कुडाळ मालवण आपण 1 नंबरचा मतदारसंघ बनवून दाखवायचा. एवढं या निमित्ताने सांगतो. साहेब आपण आला, वेळ दिली, आमचं सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि अवेळी जसं मी सांगितलं टाळी वाजवायच्या अगोदर मी माझं मनोबल संपवतो. आपण शांतपणे माझं ऐकून घेतलं. हा टाळ्या काढण्यासाठी होतं मला माहीत नाही, पण हे मी खूप समजतो की आता बस परत एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा, कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा, आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मालवण-कुडाळ तालुक्यात 278 बूथ आहेत. प्रत्येक प्रमुख पदाधिकारी स्वतःच्या बूथवरती 80% पेक्षा जास्त मतदान देण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मालवण-कुडाळ मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य लोकसभा निवडणुकीत भाजप युती उमेदवाराला मिळवून देणार असा विश्वास भाजपा प्रांतिक सदस्य दत्ता सामंत यांनी मालवण येथील कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केला आहे. पाहूयात. लोकसभेला त्या भविष्याच्या विधानसभेला आमच्या भाजपच्या कमळ या निशाणीला झालं पाहिजे याची दक्षता आम्ही स्वतः प्रमुख पदाधिकारी घेतली पाहिजे. आणि मालवणमध्ये 118 बूथ 124 बूथमध्ये 100पेक्षा जास्त असे पदाधिकारी आहेत की ते तालुका पातळी, जिल्हा पातळीवरती काम करत आहेत मोठ्या पदांवरती. काही आजी माझी आहेत. जर 100 बूथ जर आपण विभाजन घेतले तर राहिले फक्त 24. कारण आज काय होत आहे का प्रत्येक माणूस, मी आता म्हणतो मी मालवणला आहे, मी कुडाळला गेलो, मी रत्नागिरीला गेलो, माझं घर सांभाळून माझ्या नावावरती माझं घर द्या, ते घर सांभाळून मी कुठेही मला फिरायला मुभा आहे. पण माझ्या बूथवरती 80%पेक्षा जास्त मतदान देण्याचं कार्य पहिलं माझं आहे. हे पहिली यादी आपण पहिल्याप्रमाणे बनवली पाहिजे. हे दिवशी नंतर बोलूया आपण. अच्छा, काही इथे पण कार्यकर्ते आहेत. हे कार्यकर्ते एवढे गरजेचे आहेत, ते पदारे तालुका पातळीवरही नसतील, पण त्यांचे बूथ काही कार्यकर्त्यांच्या 80%पेक्षा जास्त बूथ त्यांच्या नेतृत्वाखाली ते गाव त्यांच्याजवळ आहे. राणेसाहेबांचं जे इलेक्शन आहे, हे इलेक्शन सारखं इच्छुक नव्हते, परंतु 2009 मध्ये आम्ही 90 सालापासून राणेसाहेबांच्या नेतृत्वाने सर्वच काम करून आम्ही कधी इलेक्शन हरायची आम्हाला सवय नव्हती. परंतु एक इलेक्शन आपल्या आयुष्यामध्ये एक वेळ राणेसाहेबांचा पराभव झाला, आमच्या निष्काळजी मनामध्ये झाला असेल, आम्हाला अति विश्वास असल्यामुळे झाला असेल आणि त्यावेळेपासून राणेसाहेब केंद्रीय मंत्री झाले, खासदार झाले, आमदार झाले. परंतु तो ती गोष्ट जी राहिली ती आमच्या हृदयामध्ये, तुमच्या आमच्या सर्वांच्या ती शैल्य आजही आमच्या मनामध्ये, आमच्या हृदयामध्ये आहे. आणि हा शैल्य जे राणेसाहेबांनी आम्हाला घडवलं आहे, हे जे शैल्य 2024ला राणेसाहेब आम्ही ह्या मतदारसंघामधून आम्ही सर्वच जास्त मताधिक्य देऊन तुम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्गामधून निवडून देत असताना निलेशजी राणेंच्या नेतृत्वाखाली कुडाळ मालवण सुद्धा आम्ही स्पर्धेमध्ये राहून चांगलं मताधिक्य दिल्याशिवाय आम्ही कधी राहणार नाही. तुम्हाला या सर्वांच्या वतीने देतोय.
मी सांगितलं निलेश राणे साहेबांना की गुढीपाडव्याचा जो मुहूर्ताचा शुभ आहे आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्ता दिवशी सकाळी 11 वाजता आम्ही टेपे स्वामीच्या चरणी नतमस्तक होऊ आणि तुमच्या प्रचाराची सुरुवात टेपे स्वामींना श्रीफळ वाढवून आम्ही ठरवलंय. आम्ही तिथून करणार आहोत. ज्यावेळी आम्ही स्वाभिमान पक्ष स्थापन केला आमच्या विरोधात सगळी शिवसेना भाजप सत्तेची मंडळी होती, परंतु जिल्हा परिषद जिंकतेवेळी आम्ही टेपे स्वामींना आम्ही नतमस्तक झालो आणि तिथून ती सुरुवात केली. मी जिल्हाध्यक्ष होतो आणि सिंधुदुर्गातील जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही चांगल्या मताने निघाली, तुमच्या नेतृत्वाखाली जिंकली. आजही इथले जे सर्व प्रमुख कार्यकर्ते आहेत सांगावं वाटतं की आपल्याला जी कठीण गोष्ट आहे, आपल्या वाडी गावामध्ये 10, 12, 14 अशा अनेक वाड्या असतात. आपल्याला 100% माहिती आहे ही वाडी आपल्या विचाराची नाही की हे वाडी थोडी नाराज आहे. आपण दडवून न ठेवता आपण एका भागाने दररोज एकत्र बसून एकदा त्याची चर्चा केली पाहिजे आणि ही वाडी कशी सोडवायची, ही वाडीचं प्रश्न काय आहे, असे जे वाडी आहेत त्या वाड्यापर्यंत आपण पोहोचून त्याच्या पहिल्या 8 दिवसामध्ये, कारण ABC, B आणि C हा पेपरचा दिलेला आहे, तो पहिल्या 8 दिवसामध्ये C मधली A मध्ये किती मतं आली हे सुद्धा आपण सांगितलं पाहिजे. त्याचं 7 तारीखपर्यंत ABC कडे बसू. कारण पहिल्या आठवड्यामध्ये आपण A आणि B आणि C मधली किती मतं आपण मिळवली याचा सुद्धा निलेश राणे साहेब तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही आढावा घेतला पाहिजे. कारण ती 7 तारीखपर्यंत C मध्येच राहतील. त्यामुळे या मतदारसंघामध्ये राहण्यासाठी तुम्हाला असं सांगू शकत नाही. तुम्ही या ठिकाणी राहणार, महाराष्ट्राची तुमच्यावरती जबाबदारी आहे, देशाची जबाबदारी आहे. पण तुम्हाला सांगावं वाटतं की तुम्ही या जास्तीत जास्त वेळ असणारी सिंधुदुर्गामध्ये राहावं. प्रचारासाठी नाही तर तुम्ही एखादी पार्टीवरती थाप टाकली, एखाद्या कार्यकर्त्याला जुन्या नव्या कार्यकर्त्याला तुम्ही भेटला, त्याला 2 शब्द बोलला, त्याच्या पाठीवरती हात टाकला, काय त्या कार्यकाला हरतीचं फळ येतच आहे. आणि तो अतिशय राणे साहेबांनी किती माणूस असू दे त्याच्या पाठीवरती हात ठेवला का तो 100% सांगतो, तो कुठलाही चक्र घेतल्याची क्षमता त्याच्यामध्ये निर्माण होते. आणि तशा प्रकारचं काम या सिंधुदुर्गात आम्ही बघितलंय. राणेच्या तुमच्या एका पाठीवरती हाताच्या थापेने हे जे घडतं आणि मधल्या काळामध्ये जो पराभव झाला होता, आमच्या कोणत्याच कार्यकर्त्याच्या पाठीवरती तुमची थाप पडली नाही. तुम्ही महाराष्ट्रापर्यंत फिरत राहिला आणि आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते तुमच्या थापेची वाट पाहत होते, परंतु आम्हाला ते भाग्य लागलं नाही. तुम्ही इलेक्शनच्या आजच्या दिवशी त्या मतदारसंघामध्ये आले राणे साहेब आणि महाराष्ट्रामध्ये होते, असं होता कामा नये. तुम्ही यावेळी या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. निलेश साहेब आपल्याबरोबर आहेत, पण तुम्ही राहिलं पाहिजे. आम्ही सर्वजण या मालवण बुलढाणा मतदारसंघामधून आपल्याला 25,000पेक्षा जास्त मताधिकार देण्यासाठी आम्ही काम करू. आम्हाला उद्यापासून लहानपासूनच लागू आता मी तुम्हाला सर्वांच्या वतीने शब्द देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचं ट्रेनिंग आज शिक्षकांना होतं आणि त्याचबरोबर आज 4, 5, 6 अशा 3 तारखा पॅट ही 5वी आणि 8वीची जी परीक्षा आहे त्याची परीक्षा होती. त्याशिवाय मुख्याध्यापक संघामार्फत किंवा शाळेच्या ज्या परीक्षा आहेत त्याचं पण वेळापत्रक होतं. परंतु काल संध्याकाळी माननीय शिक्षणाधिकारी मॅडम यांनी कळवल्यानुसार संध्याकाळी 4 वाजता आम्हाला कळवलं की उद्याची परीक्षा जी आहे ती उद्याची परीक्षा ही तुम्ही 6चा पेपर रद्द करून 8ला घ्यावा, जेणेकरून आज आमच्या शाळेतील 25 शिक्षक हे निवडणूक प्रशिक्षणासाठी आहेत, त्यांना जाता यावं. मग आजचा जो पेपर आहे तो 8 तारीखला होईल, सोमवारी होईल. आणि सोमवारी आमचे जे इतर पेपर होते मुख्याध्यापक संघाचे म्हणजे आमच्या शाळेचे जे पेपर आहेत ते पेपर सोमवारचे 8 तारीखचे 16 तारीखला होतील आणि 16 तारीखला जे पेपर आहेत ते 18 तारीखला होतील. असं नियोजन काल संध्याकाळी आमच्याकडे आल्यामुळे आज आम्ही खरं असलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये ॲडजस्टमेंट करून ते घेण्याचं ठरवलं होतं.
म्हणून आम्ही मुलांना बोलावलं होतं, परंतु अशा प्रकारचं नियोजन आम्हाला प्राप्त झाल्यामुळे आजचा पेपर आम्ही रद्द केला, म्हणजे रद्द झाला. संपूर्ण जिल्ह्यातच तो रद्द झाला. तो सोमवारी घेतला जाईल आणि त्यानुसार हे सगळं नियोजन आज आम्ही मुलांना सांगितलेलं आहे. आज पेपर झालेला नाही. हो, त्याच्यामुळे काय झालं की आम्ही असलेल्या परिस्थितीत काय करावं आम्हाला सुचत नव्हतं, कारण दोन्ही शासनाचे कार्यक्रम आहेत. पॅट परीक्षासुद्धा शासनाचीच आहे आणि ह्याचं ट्रेनिंग जे आहे ते सुद्धा शासनाचंच आहे, निवडणूक ट्रेनिंग. या दोन्ही कार्यक्रमाला एकावेळी 25 शिक्षक पाठवले तरी इथलं 25 कर्मचारी आहेत. खरं शिक्षक त्याच्यातले म्हणजे 2-4 इतर शिक्षकेतर कर्मचारी असतील, परंतु इतके सगळे शिक्षक गेल्यानंतर परीक्षा घेणं शक्य नाही आहे. तरी पण आम्ही असलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये, आमच्याकडे 5वी ते 12वी शाळा असल्यामुळे उच्च माध्यमिक काही किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांना घेऊन परीक्षा घेण्याचं नियोजन केलं होतं. परंतु त्यामुळे मुलांना बोलावलं गेलं. मुलांना बोलावल्यामुळे इतर सगळ्या परत मुलांना आवश्यकच होतं बोलावणं, कारण परत पोषण आहार आणि इतर सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे नियोजनात थोडा गोंधळ झाला. ते जर आदल्या दिवशी आम्हाला किंवा त्याच्या आधी 2 दिवस, खरं तर मागणी आमची मुख्याध्यापक संघाची सुद्धा मागणी होती 8 दिवसापूर्वी की 6 तारीखला दोन्ही गोष्टी एकत्र येतात, ह्याच्यावर नियोजन करून आम्हाला जर मिळालं असतं तर ते सहज सुलभ नियोजन करणं सोपं झालं असतं. आज जरा थोडी गडबड झाली की मुलांना सकाळी बोलावून मग आम्हाला त्यांचं नियोजन करायला लागलं. प्रशिक्षणात शिक्षक ह्याची मागणी आमची पहिल्यापासूनच मुख्याध्यापक संघाची सुद्धा आहे की प्रशिक्षणात शिक्षकांना घेऊ नये असं आमची मागणी पहिल्यापासूनच होती. परंतु शिक्षक गुंतल्यानंतर परीक्षा पण, आता परीक्षा कालावधी पण आहे, त्याच्यावर परिणाम होतो. पेपर्स आहेत, 10वीचे पेपर्स पण अजून सुरू आहेत. या सगळ्या गोष्टीमध्ये नियोजनात थोडा गोंधळ उडतो आणि त्याच्यामुळे शक्यतो प्रशिक्षणासाठी शिक्षक कर्मचाऱ्यांना नाही घेतलं तर आमची विनंती आहे तशी की त्यांना घेऊ नये, अशी आमची विनंती नेहमीच राहिलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा, कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा, आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर्मनीत नामवंत कंपन्यांचे उत्पादन प्रकल्प कार्यरत असून भविष्यात त्यांना मोठ्या प्रमाणावरती तंत्र कुशल मनुष्यबळाची गरज आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पुढाकारानं जर्मनीसारख्या देशात काम करण्याची सुवर्णसंधी आपल्याला उपलब्ध झाली आहे. यासाठी BKC अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावेल. आपण फक्त या संधीचं सोनं करा असं मत भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी व्यक्त केलं. स्किल डेव्हलपमेंट अँड एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज इन जर्मनी या उपक्रमांतर्गत महाराष्ट्र शासनाचा जर्मनीतील बॅडन ऑटनबर्ग या राज्याशी सामंजस्य करार झाला आहे. त्या अनुषंगानं शुक्रवारी यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मार्फत जर्मनीतील नोकरीच्या संधी या विषयावरती मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. बऱ्याच मुलांना इच्छा असते बाहेर जायची, परदेशात जाऊन जॉब करण्याची, पण प्रॉपर संधी, प्रॉपर चॅनल आपल्याला मिळत नसतात. बऱ्याच आपल्या लोकांमध्ये गैरसमज असतात की कोणाच्या थ्रू एजंट थ्रू जावं लागतं आणि ते गेल्यानंतर आपली फसवणूक होईल काय. कितीतरी प्रश्न तुमच्या मनात आलेले असतील, पालकांना आलेले असतात. पालकांना भेटायची इच्छा असते की अरे हे तुम्ही पाठवणार कसं एजंट थ्रू काय, काय एजन्सी आहे काय आपली. तर त्या प्रश्नांची उत्तर त्यांनी अतिशय सुंदर दिलेली आहे. पण पुन्हा एकदा माझ्याकडनं तुम्हाला की हा जो प्रोग्राम आहे ते इथे येणं हा गव्हर्नमेंटचा प्रोग्राम आहे. गव्हर्नमेंटचा प्रोग्राम म्हणजे गव्हर्नमेंटने इनिशिएटिव्ह घेतलेले आहे तुमच्यासारख्या स्किल लोकांना, जसं आपण मेक इन इंडिया म्हटलं, स्किल इंडिया म्हटलं आणि आपण आता बघतोय तर स्किलवरती आपण भरपूर भाष्य करतोय. कारण त्या कुठलंही स्किल असल्याशिवाय आपल्याला जॉब मिळणार नाही आणि ह्या स्किलची ओव्हरऑल जगामध्ये भरपूर गरज आहे. आणि जर्मनसारख्या प्रगत देशात आणि वेल ऑर्गनाइज देशामध्ये जर तुम्हाला काम करण्याची संधी मिळत असेल, तू प्रॉपर चॅनल ही मोठी गोल्डन अपॉर्च्युनिटी. दुसरी गोष्ट भोसले नॉलेज सिटीला मी खूप थँक्स म्हणतो गव्हर्नमेंटचं आणि दीपकभाई यांचं पण म्हणतोय, कारण की आपल्याला एक्सलन्स सेंटर म्हणून त्यांनी अवॉर्डेड केलेली आहे. एक्सलन्स सेंटर म्हणजे काय होणार या सेंटरमध्ये, तसं तुम्हाला आता बघायला त्यांनी सुंदर जर्मन लँग्वेज किती इझी आहे. थोडक्यात मला वाटलं की मला काय कळलंच नाही, जर्मन आणि इंग्लिशमध्ये मोठासा फरक नाही. थोडासा फॉनेटिक चेंज केला तर आपण जर्मनला लगेच इंग्लिश करू शकतो, एवढी इझिली आहे. म्हणजे तुम्ही तर सहज शिकू शकाल असं मला वाटतं.
फिअर फॅक्टर असता का म्हणजे मला जर्मन येईल की नाही येईल. आणि ह्याचं ट्रेनिंग सेशन जर आपल्याकडे इथे होईल आणि याला कुठे तुम्हाला चार्जेस पे करावे लागणार नाही आहे, त्याचा इनिशिएटिव्ह हे गव्हर्नमेंट घेतात, कंपनी घेतात आणि तुम्हाला जॉब रेडी मुलं तयार करतात. त्याच्यानंतर तुम्ही तयार झालेली मुलं असेल तीच मुलं तिथे पाठवली जाईल. म्हणजे तुम्हाला तुमचं स्किल दाखवायला पाहिजे, तुम्ही किती चांगले बोलता, किती स्मार्ट आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही किती स्किलफुल वर्क करू शकता हे येणाऱ्या काळात तुमची गरज आहे. तुम्ही स्किलफुल मुलं तयार करणं हे आमचं काम आहे. आणि स्किलफुल मुलं तयार झाल्यानंतर प्रॉपर चॅनलमध्ये पाठवणं ही सुद्धा एक जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी जर जर्मन गव्हर्नमेंट, इंडियन गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट घेत असेल तर तुम्हाला त्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे. ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे, पण तुम्ही कुठेतरी ती एक्सटेंड करण्याची गरज आहे, तुमचं विलिंगनेस दाखवण्याची गरज आहे आणि तुम्हाला डेडिकेटेड इथे इन्व्हॉल्वमेंट समजून घ्यायची गरज आहे आणि तिथे जाण्याची तयारी तुम्ही दाखवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, अशा ज्या प्रगत देशामध्ये जायची संधी मिळते ना, त्यावेळी त्यांनी जर सांगितलं विजाची प्रोसेस सांगितली, त्याच्यानंतर जॉब ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला सांगितली, सॅलरी स्ट्रक्चर सांगितलं आणि मला वाटतं त्यांनी जर लास्ट पॉईंट सांगितलं तुम्हाला रेसिडेन्शियल 2.5 इयरमध्ये, ही मला वाटतं खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. लोकांना परमनंट विजा मिळण्यासाठी प्रचंड करावं लागतं. युएससारख्या कंट्रीजमध्ये more than 10 to 25 इयर्समध्ये मिळत नाही आणि तिथे तुम्हाला जर्मनसारख्या 2.5 इयर्समध्ये 33 महिन्यामध्ये तुम्हाला परमनंट विजा परमनंट रेसिडेन्शियल मिळतं आणि तुमच्या फॅमिलीला देण्याची तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळते. आणि तुम्ही ते यंग मुलं आहात, त्याच्यामुळे मला वाटतं यंग जनरेशनने पहिलं ही अपॉर्च्युनिटी घ्यायला पाहिजे. ही संधी घेऊन तुम्ही पालकांबद्दल सांगायला पाहिजे आणि ती अपॉर्च्युनिटी घ्यायला पाहिजे. इथे तुमचं चूक काहीतरी सगळ्या सेमेस्टरला मला वाटतं फसलाच पाहिजे, हा क्रायटेरिया कदाचित कुठेतरी कमी होईल. कारण ते स्किलफुल माणसं आयडेंटिफाय करणं हे त्यांचं काम आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये भोसले कॉलेज सिटी म्हणजे तुमचं पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेज, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, जर्मन गव्हर्नमेंट ह्या लोकांवर डायरेक्ट डेलिगेट आपल्या कॉलेजपर्यंत पोचलेले आहेत. कारण तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल तर आम्ही त्याचे मिडिएटर आहोत ह्या सगळ्यामध्ये. ही मोठी अपॉर्च्युनिटी आहे. अदरवाईज आम्ही कुठल्या तरी एजन्सीला करतो, तो तिथे पाठवतो, त्यांना तिथे माहीत नसतं, कॉन्टॅक्ट पर्सन नसतो किंवा इंडस्ट्रियल माणूसच नसतो, तो एक काउन्सिलर असतो. म्हणजे तो फक्त मार्केटिंग करण्यासाठी मुलं मी पाठवतो म्हणून पहिल्या 2 महिन्याची सॅलरी मला द्यायला पाहिजे, तिकडे काउन्सिलिंग करणार, कुठे पैसे भरायला सांगणार, असं कितीतरी मार्केटमध्ये चालू असतं. तसला हा खेळ नाही आहे. आम्ही जे एक्सलन्स सेंटर आहे ना, ते मी यांना प्रॉमिस करतो आणि तुम्हाला सांगतो की आता आपल्या डेडिकेटेड एक सेंटर उभं केलं जाईल आणि ह्या सेंटरमध्ये पहिले काउन्सिलिंग केलं जाईल आणि नॉट फॉर यू, इतर लोकांचं पण काउन्सिलिंग इथे केलं जाईल. त्यासाठी तुमच्या टीमची आम्हाला गरज लागेल, आमची टीम तुमच्यावर काम करेल. एक डेडिकेटेड पर्सन अपॉइंट केला जाईल. तो पर्सन काय करेल तर कम्युनिकेशन पहिल्यांदा क्लिअर करेल की लँग्वेज बाबतीत असेल, काही खूप लोकांचे प्रश्न असतात. कारण आपण खेड्यातली आणि कोकणातली असल्यामुळे अजून आमच्या शंका भरपूर असतात, प्रचंड शंका आहे. त्या शंकेचं निरसन करणं खूप गरजेचं आहे. आणि ऑल द गव्हर्नमेंट, आपलं PM ऑफिस, जर्मन डेलिगेट्स आणि आम्ही त्या तिघांना संघ मिळून तुम्हाला मॅक्सिमम लोकांनी हा बेनिफिट मुलांनी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आमच्याकडे अशा संध्या नव्हत्या, तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळते इथेपर्यंत येऊन पोहोचले आणि मला वाटतं पुन्हा एकदा तुम्ही किती फॉर्च्युनेट आहात ते बघा. महाराष्ट्राचं पहिलं एक्सलन्स सेंटर मला वाटतं इथे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. अजून लोकांमध्ये पोहोचायला म्हणजे ह्यांचा एवढे वर्षाचा तो महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि जर्मन गव्हर्नमेंट यांचा डायट झाल्यानंतर तो सेंटर आपल्याला मिळतो. म्हणजे पुण्या मेट्रो सिटीसारख्या सिटीमध्ये इझी होऊ शकतो. पण दीपकभाई आपल्या गावचे आहे आणि त्यांनी आमच्या संस्थेचं किंवा इतर संस्थेचं काम बघितलेलं आहे आणि इथे आम्ही स्किलफुल काम करतो. त्यामुळे ह्या तिथल्या मुलांना अपॉर्च्युनिटी मिळायला पाहिजे. ह्या दृष्टीने त्यांनी आम्हाला अपॉर्च्युनिटी दिली, पण आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. ओंकारजी इथे आले, त्यांनी स्वतः जर्मनला 16 वर्ष आहेत मला सांगितलं आहे. आणि तुम्हाला पहिली भीती असेल ओंकारजी इंग्लिशमध्ये बोलणार की मराठीत बोलणार. पहिली कसं ते आपली मराठी आहे. दुसरी गोष्ट आपले केदार म्हटलं मी कोल्हापूरचंच आहे म्हटलं. मी तुमच्यातलेच माणसं तिथे जर्मनला जाऊन एस्टॅब्लिश करतात
आणि ते तुम्हाला देण्यासाठी प्रयत्न करतात आणि हा इनिशिएटिव्ह गव्हर्नमेंटचा आहे. त्यामुळे मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी त्याचा बेनिफिट घ्यायला पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे. तुमच्या मित्रांना तुम्ही सांगायला पाहिजे, जे पासआउट असतं त्यांनी केला पाहिजे. आपण सेपरेट एक सेंटरच एस्टॅब्लिश करू आणि त्या सेंटरमध्ये मॅक्झिमम रजिस्ट्रेशन कशी करता येईल स्किलफुल लोकांची आणि त्याचा एक कॅटेगरी करण्यात येईल आणि नंतर तुम्हाला सांगण्यात येईल आणि नंतर आपण सेशन कंटिन्यू करू. असं नाही आहे की मी म्हणजे नागपूरच्या सिंधुदुर्गमध्ये म्हणून आम्ही सारखं केलं तर साहेबांचं नाव येतं, पण या ज्या मागच्या 14 महिन्यामध्ये जे काही एफर्ट्स या एमओयू संदर्भात आणि त्याचे जे काही टर्म्स कंडिशन सेट करण्यामध्ये केले त्याचा जो आउटकम आहे, तर वन ऑफ द आउटकम की ऑफकोर्स सेंट्रल लेवलला पण म्हणजे आपलं दिल्ली भारत सरकार पण त्याच्यामध्ये आहे, पण 33 महिन्यामध्ये म्हणजे ऑलमोस्ट लाईक 2.5 वर्षामध्ये तुम्हाला म्हणजे 2.5 वर्ष तुम्ही जॉब करत असाल जर्मनीमध्ये तर 2.5 वर्षातच तुम्हाला परमनंट रेसिडेन्सी म्हणजे मिळून जाते. म्हणजे अनलिमिटेड तुम्ही परत त्याचा विजा हा विषय येत नाही. तर परमनंट रेसिडेन्सी जो आधी जेव्हा मी गेलो होतो तेव्हा मला 5 वर्षानंतर ती परमनंट रेसिडेन्सी मिळाली. ऑफकोर्स याच्यामध्ये वन ऑफ द एक क्रायटेरिया आहे की जर्मन लँग्वेज ही जर्मन लँग्वेज प्रत्येक क्रायटेरियामध्ये असणारच असणार. म्हणजे जोपर्यंत तुम्ही जर्मन लँग्वेज शिकत नाही किंवा आता हे जेव्हा मी 33 महिन्याचं म्हणतो त्याचे मिनिमम लँग्वेज रिक्वायरमेंट B1 लेवल आहे. जसं केदार मी आधी सांगितलं A1 A2 B1 B2 तर B1 लेवलचं सर्टिफिकेट असणार. मग 33 महिने जर का तुम्ही जॉब केला तर तुम्हाला परमनंट रेसिडेन्सी मिळते. त्याच प्रकारे पहिल्याच दिवशी तुमचे जे स्पाऊस आपण म्हणतो किंवा बायको असेल तर यांना डे 1लाच रेसिडेन्स परमिट मिळून जातं. मेकॅनिकल इंजिनियर म्हणजे नक्की जर्मनीमध्ये आता कोणकोणते सब कॅटेगरीज आहेत किंवा कोणते सब ऑपॉर्च्युनिटी म्हणजे कॅटेगरीजपेक्षा बोलतात की कोणत्या ऑपॉर्च्युनिटीज असतात. जर फॉर एक्झाम्पल प्लॅन्ट मेकॅनिक असेल किंवा ऑटोमोटिव्ह म्हणजे कार इंडस्ट्री रिलेटेड मेकॅनिक म्हणजे बेसिकली मेकॅनिकल इंजिनियर किंवा इंजिनियर असेल, मेकॅनिकल डिप्लोमा असेल किंवा ITI मेकॅनिकल रिलेटेड असेल. त्याच्यानंतर टर्नर आहे, CNC ऑपरेटर आहे, फोर्जर आहे, मिलर आहे, त्याच्यानंतर फिटर जे आपण टिपिकल म्हणतो आणि मग त्याच्यामध्ये सब कॅटेगरी म्हणजे त्याचप्रमाणे इलेक्ट्रिकल डोमेन आपण म्हणतो तर टिपिकल आपल्या जसं वायरमन आपण जे म्हणतो किंवा फोटोवोल्टाईक टेक्निशियन म्हणजे जे सोलर पॅनल म्हणजे आता एक जस्ट हे उदाहरण खूप कॉमनली दिलं जातं आणि ती रिअल फॅक्ट आहे की जर्मनीमध्ये आता अशी की काय लेवलची रिक्वायरमेंट आहे की जे सोलर पॅनल घरावर जर इन्स्टॉल करायचं असेल तर ते सोलर पॅनल लिटरली 3 ते 4 दिवसात तुम्हाला बाय पोस्ट डिलिव्हर होतं. पण ते सोलर पॅनल इन्स्टॉल करणाऱ्या टेक्निशियन मिळण्यासाठी तुम्हाला 4 ते 6 महिने थांबावं लागतं. म्हणजे सोलर पॅनल फिट करण्यासाठी म्हणजे त्याला फोटोवोल्टाईक म्हणतो टेक्निशियन्स असतील, त्याच्यानंतर हीट पंप स्पेशलिस्ट. आता जर्मनी किंवा पूर्ण युरोप हा कंपॅरेटिव्हली टेम्परेचर वाईज कोल्ड कंट्रीज पैकी एक कन्सिडर केला जातो. नॉट लाईक कॅनडा किंवा कोल्डेस्ट नाही म्हणतो कोल्ड रिजन. तर तिथं जसं आपल्या इथं एअर कंडिशन्स हा एक मेन विषय आहे तर तिथं हिटिंग आणि हिटिंग सिस्टीम म्हणजे आपण ज्याला मेकॅनिकल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल ATP जो पार्ट आहे तर हिटिंग टेक्निशियन्स म्हणजे आता आपल्या सिनारिओमध्ये आपण म्हणून की एअर कंडिशन फिट करणार आहे तर त्याच याच्यामध्ये तिथं हिटिंग सिस्टीम फिट किंवा त्याचा मेंटेनन्स असेल किंवा त्याचं ओव्हरऑल इन्स्टॉलेशन तर ते खूप मोठं रिक्वायरमेंट आहे. त्याच्यानंतर त्याच सर्किट रिपेअर असेल, नेटवर्किंग एक्सपर्ट्स असतील म्हणजे प्रत्येक डोमेनमध्ये जे वाचण्याने एक्सप्लेन केलं आता एक ड्रायव्हिंग इंडस्ट्री आहे तर त्याच्यामध्ये ट्रेन ड्रायव्हर्स, बस ड्रायव्हर्स, ट्रक ड्रायव्हर्स की आपण जे कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट ऑपरेटर म्हणजे आपण JCB किंवा हे जे आपण त्या रिलेटेड किंवा शिप पायलट म्हणजे त्याच्यामध्ये मर्चंट नेव्ही हा प्रकार नाही. तर विदिन जर्मनी किंवा युरोपमध्ये जे लोकल आपले जसं नदी जोड प्रकल्प वगैरे अशा या गोष्टी आहेत ना तर लोकल त्यांच्या ज्या रिव्हर्स आहेत तर त्या म्हणजे 12 महिने म्हणजे वाहणाऱ्या नद्या आहेत त्याच्यामुळं तिथं विदिन युरोपियन युनियन किंवा विदिन जर्मनी शिप थ्रू म्हणजे कार्गो ट्रान्सपोर्ट खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्या रिलेटेड जे काही ऑपरेटर्स आहेत किंवा
डेझर्ट मेकिंग, सॉसेज मेकिंग, म्हणजे जे काही फूड रिलेटेड ग्रीटिंग असेल, ब्रूइंग, तर याच्यामध्ये आणि हे सगळं आपण नंतर डिटेलमध्ये शेअर करतोय की नुसतं जेव्हा आपण म्हणतो हॉस्पिटॅलिटी असेल, फूड इंडस्ट्री असेल, मेकॅनिकल असेल, त्याच्यामध्ये सब कॅटेगरीज खूप साऱ्या आहेत, म्हणजे कमीत कमी 15 ते 20 सब कॅटेगरीज आहेत. त्याच्या आणि त्या रिलेटेड ज्या काही रिक्वायरमेंट आहेत त्या बेसिकली त्यांनी एक्सप्लेन केल्या. आणि सॅलरीचं पण त्यांनी जसं सांगितलं की सॅलरी स्ट्रक्चर की 2,500 युरो ते 4,000 युरो हे टिपिकली सॅलरी स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये काही सिटीनुसार पण ते थोडंफार व्हॅरी होतं, कोर्सेस प्रोफेशन और प्रोफेशन टू प्रोफेशन पण ते व्हॅरी होतं. पण नॉर्मली 2,500 युरो आपण कन्सिडर की 2.5 लाख रुपये ते 4 लाख रुपये ही सॅलरी पेड आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज कूलर, तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष व शेवटी स्वतः या तत्वावरती काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा आज 44वा वर्धापन दिन असून त्यानिमित्त या पक्षाच्या संघटनेच्या निर्मितीसाठी व वाढीसाठी अनेकांनी समर्पण केलं. त्यांच्या समर्पणातूनच आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते निर्माण झाले आहेत. त्या सर्वांना आपण विनम्रतापूर्वक वंदन करतो व भारतीय जनता पार्टीच्या पुढील वाटचाली शुभेच्छा चिंतितो, अशा शब्दात युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी भाजपच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. आज भारतीय जनता पक्षाचा वर्धापन दिन 44वा असल्यामुळे आजच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आणि भारतीय जनता पक्षाची जी स्थापना झाली ही 1980 साली. आज मला वाटतं 44 वर्षामध्ये प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर आम्ही स्वतः, अशा प्रकारचं ब्रीदवाक्य आमच्या भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि या ब्रीदवाक्यानुसार आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते प्रामाणिक कार्य भारतीय जनता पक्षाचे करत आहेत. तर मला वाटतं एक खासदार आमच्या भारतीय जनता पक्षाचा होता आणि त्याच्यानंतर जी काय आमच्या भारतीय जनता पक्षाची आजची परिस्थिती, याच्यामधला जो काय फरक आहे आणि या फरकामधले जे आमचे ज्याने स्वतःचं पण लावून जे केलेलं आहे ते पण लावल्यानंतर आज भारतीय जनता पक्ष 1 खासदारावरनं आज 303 खासदारावर आले. आणि आज 400 पारचा नारा नरेंद्रभाई मोदी साहेबांनी जो काय ब्रीदवाक्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिला आहे, मला वाटतं पूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाची हवा आहे. 1 नंबरचा पक्ष आहे. आणि मला वाटतं कालांतराने हा भारतीय जनता पक्षाचा वारा पूर्ण जगामध्ये जाऊन देशात आणि जगामध्ये 1 नंबरवरच आपला भारतीय जनता पक्ष राहील. आज भारतीय जनता पक्षाचा वर्धापन दिनानिमित्त मी सर्वात प्रथम ज्यांना शुभेच्छा देईल हे छोटे बूथ लावणारे कार्यकर्ते, जे टेबल लावणारे कार्यकर्ते, जे झेंडे लावणारे कार्यकर्ते, जे भारतीय जनता पक्षाचं लेबल, भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्रभाई मोदींचे कार्य जे लोकांपर्यंत घेऊन जातात, या कार्यकर्त्यांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतोय. राष्ट्रीय लेवलची लोक, राष्ट्रीय लेवलची सगळी मंडळी आणि राज्य लेवलची मंडळी आणि आमच्यासारखे सगळ्या कार्यकर्त्यांपासून हा भारतीय जनता पक्षाचा प्रवाह पुढे भविष्यात असाच चालू राहील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा.
सरकारी योजनांचा लाभ घेऊन 4 पैशांचं उत्पन्न कसं मिळेल यासाठी अनेक तरुण प्रयत्न करत असतात। मात्र ती योजना पुन्हा कर्जाच्या खाईत लोटत असेल तर असंच काहीसं झालंय सांदा ते बांदा योजनेअंतर्गत पुरवण्यात आलेल्या शेळ्यांबाबत। शासनाने पुरवलेल्या शेळ्यांमुळे जुन्या गावठी शेळ्यांना रोगबाधा झाल्याचा प्रकार घडलाय सासोली इथं। शासनाने शेळ्या माघारी नेल्या तरी शेतकऱ्यांच्या स्थानिक शेळ्या दगावण्याचा प्रकार सुरू झालाय। सासोली येथील अरुण ठाकूर या शेतकऱ्यांच्या शेळ्या शनिवारी दगावल्या असून बऱ्याच शेळ्या आजारी आहेत। त्यामुळे दोडामार्ग मधील शेळी पालक मोठ्या संकटात सापडले असून त्यांना शासनानं मोठी मदत करणं आवश्यक आहे। सरकार या प्रकाराकडे किती गांभीर्यानं पाहतं ते महत्त्वाचं ठरणार आहे। जे शासनाने शेळ्या दिल्या ते आमका सांगताना सांगल्याने लसीकरण करून दिले, त्यांना म्हणजे काय हे डॉक्टरी करायची गरज नाही, पण इथं आणून जे ना त्यांचा काय रोग झाला ना तर सगळा रोग ह्या शेळ्यांना भरला। त्यांच्यातल्या मेल्यात त्या शेळ्या, पण त्यांच्यातली बिमारी ह्या गावठी आमच्या शेळ्यांना लागली। तरी माझ्या नाही म्हटलं 100 शेळ्या होत्या, त्यातल्या मोठ्या मला वाटतं 8-9 मेल्या आणि असली 11 मेली असणार काय। हा मी आता लास्ट पाऊल उचलला काय गोटा संपणार म्हणून हे आता करावं लागलंय। डॉक्टर नेहमीप्रमाणे येतात, आपली म्हणजे गय करत नाही, आल्याबरोबर इंजेक्शन हे ते सगळं काय ते करून जातात। 1300 रुपयाची इंजेक्शन आणून दिली, हे आता सध्या आहेत ते हे काय कंडिशनात नाहीत आहे, त्यांचं लक्षणच कळत आहे। आज ही झाली होती बघा ती आता खरंच शेतकऱ्यांना साहेब हे करून टाकलं। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। रत्नागिरी सिंधुदुर्गचा विजय 2 लाख मताधिक्याने असेल, नारायण राणे यांना विश्वास। त्या शेळ्या ठरतायत डोकेदुखी, शेतकरी चिंताग्रस्त आणि 10 वर्षात आमदार खासदारांनी काहीही केलं नाही, निलेश राणे यांचं टीकास्त्र। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची। पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज। कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।